कराचीमध्ये मोबाईल नेटवर्कही उद्ध्वस्त करण्यात आलंय। भारतानं हा मोठा हल्ला केलेला आहे। कराचीमध्ये मोबाईल नेटवर्क उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे। ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय। कराचीमध्ये लागोपाठ भारताकडून हल्ला करण्यात आला आणि आता कराचीत मोबाईल नेटवर्कही उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे। ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय। कराचीमध्ये मोबाईल नेटवर्क उद्ध्वस्त करण्यात आलंय। लोकांची धावपळ झालेली आहे, लोक घाबरलेली आहेत। कराचीमध्ये मोबाईल नेटवर्क उद्ध्वस्त झालेले आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लागोपाठ स्फोटाचे आवाजही कराचीमधून येत आहेत। तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर नेटवर्क आता मोबाईल नेटवर्क उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत। भारतानं चोख उत्तर प्रत्येक हल्ल्याचं यावेळी दिलेलं आहे। कराची, इस्लामाबाद, पेशावर, यावेळी लाहोर अनेक शहरांमध्ये भारतानं जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे। तर कराचीमधली मोबाईल सेवा ही विस्कळीत झालेली आहे। ब्लॅकआउट, कर्फ्यू सगळं पाकिस्तानात सुरू असताना त्यांचे नेते पळतायत, अधिकारी पळतायत।